आम्हाला रिसीव करायला काजलची बहीण आलेली आहे. तेरे पे रौनक आ गई है, तेरे चेहरे पे एक नूर आ गया एकदम. वा वा, गोरा गोरा. हाँ, असंच बहिणीवर प्रेम राहू द्या. ये क्रिसमस पार्टी में जा रहे हैं ऐसे लग रहा है. मम्मी सोबत काय भारी दिसतोय ना. डीमार्ट मध्ये कोण गेला होता? काजल तू एकटी गेली होती? हा? आणि इथे हे काय आहे बाजूला? थांबा दाखवूया. इथे आम्ही काय नाही घेतलेलं आहे, फक्त नॉर्मल शॉपिंग केलेली आहे. मी आणि काजल गेलो होतो. नॉर्मल तुम्हाला काय दिसतं तेवढं शॉपिंग आहे ना. मी हे म्हणतील टोस्टचं पाकिट कोणाला? मी एवढे बाई खातात आमचे टोस्ट. आणि ते कोणाचं आहे? कोणाचं आहे? काय आहे? आता ना दिल्ला देव हे दुसरी दिल आलेली आमच्या इकडे. हा कोणाचा? आता ह्याला केव्हापासून हवा होता, शेवटी आज भेटला दुकानात. पांडा भेटला. हा, मी डीमार्ट मधून नाही आणलाय, डीमार्ट मध्ये नव्हते. आवडतो, खूप आवडतो. मम्मी हा बघ काजलला पांडा घेतला. आमच्या दिलूला दाखवू का? दिलू हा बघ कोण आला? दुसरे दिलू आला. हे बघ दुसरा दिलू आला. दिलू इकडे ये, इकडे ये, इकडे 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 इकडे. कोण आहे? कोण आहे दिलू? कोण आहे? तुझ्यासारखा दिलू आहे. हा बघा दिलू आहे. हा तुझ्यासारखा. हे इकडे ये, इकडे घे तुझा पांडा. नको आमच्या दिलूला, घे तुझा पांडा. तुझा आहे? आता रात्रीचे घेऊन झोपणार आहे. आता झोपली ना रात्री तुमचा व्हिडिओ मध्ये जागा तुला. इथे बघ आपले न्यू फॅमिली मेंबर आलेले आहेत. तिकडे हे व्हाईटवालीला बेबी झालेले आहेत वाटतं. ते इकडे सर्व एका ताटात खातात हे सर्व. हे बघा पाळली. खा खा खा. हे ह्यांचं आम्ही वेगळं ठेवलेलं आहे बघा. ह्यांचं खाणं इकडे ठेवलेलं आहे बघा भरून. आणि ते 8 किलो नवीन आलेलं आहे ते तुम्हाला दाखवलंच होतं वाटतं. खाली लाव, खाली होत नाही. मारत नाही. जा खाली, पूर्ण खाली. दे ताट दे त्यांना. पंच पहिलं दे. ताट दे. तांदूळ लावले. ताट दे. पाया पड. पाटणा पाया पडून ये. खाते सर्व. दिलू गाय बघ. दिलू दिल कुठे? दिल कुठे? दिलू गाय बघ. बघते ती. दिलू गाय बघ. दिलू कोण? दिलू तुझी मोठी फ्रेंड. पप्पी दे. हा पप्पी दे. दिलू गाई गेले. पप्पी दे. पप्पी दे परत. पप्पी दे. हा पप्पी दे. ते तांदूळ चाललेत ना खाली. ते जमा करते. नमस्ते सर्वांना. आता इथे मी काजलला घेऊन चाललो आहे तिची वॅक्सिन करायला. ही काजलची सेकंड वॅक्सिन आहे, लास्ट वॅक्सिन आहे. हा गेला आपला हॉस्पिटल बरोबर. आता मला बाहेर थांबवलं होतं म्हणून काय शूट करता आला नाही. काजलला कोणत्या हातावर इंजेक्शन दिलं? आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमध्ये फक्त कोविशिल्ड वॅक्सिन मिळते आणि प्रेग्नंट वुमेनला वॅक्सिन देत नाही. आता आम्ही चाललो घरी. आता काजलला जरा आराम करायचा आहे ना. आलो आम्ही. त्याला तुझी सून आली वॅक्सिन घेऊन. ते म्हणतात इथं शुभांगी किरची सून आहे. डॉक्टर ओळखीचे होते. मग काजलला दिली फ्री वॅक्सिन. वॅक्सिन तशी फ्रीच होती. चला आता रेस्ट करा. घुंगरू असतात तिचे बाबी. हा छम छम छम. जरा चाल काजल. आज काजलच्या घरी चाललोय आम्ही. नमस्ते. नमस्ते. आज आम्ही काजलच्या घरी चाललोय. काजलला पहिलंच घेऊन जातोय आता बदलापूरला. लग्न झाल्यापासून गेली नाही ना. नवीन सजली आहे बघा. काय घातलंय गळ्यात, काय घातलंय बाजूला, काय घातलंय कमरेमध्ये काय घातलंय. चल रेडी. आणि आमची गाडी पण बाहेर आलेली आहे. दिलू टाटा. दिलू पप्पी दे. पप्पी दे. पप्पी दे परत. चला. तेव्हा फोन आला बघ गाडीवाल्याचा. आला ना. हा एक आणि ती एक ठेवा. ती बाजूला पकडली तरी चालेल. 9519. फायनली गाडीत बसलो आम्ही. काजल तुझा मास्क. चल मास्क घाल. चल. मास्क नाही घालत. हा आता BMC वाले तुला पकडतील. आता पहिल्यांदा काजलला लग्न झाल्यानंतर आपल्या माहेरी चालली बदलापूरला है ना. आता इथे आमच्या गाडीने हॉल्ट घेतलेला आहे का. त्याला चहा प्यायचा आहे. आमचे बाजूचे ड्रायव्हर काका गेलेले आहे चहा पियाला. ते रिक्वेस्ट करत होते चहा पियायचं का. चहा पिऊ. मला पिया. उलट ड्रायव्हर मम्मी आपले चांगले असले ना की आपल्याला प्रॉब्लेम नाही होणार है ना. आणि कधी पण असं हे लॉक लावायचं. लॉक लावला नाही रेड दिसते म्हणजे लागला नाही. पुढे ढकल. त्यांनी लावलेला मग. हा कधी कधी कशी गाडी ऑटोमॅटिक नसते ना. तू लावलंस का मम्मी. हे ओपन आहे हे पण आहे. आता ही इन्फॉर्मेशन परत मम्मीला काजलला आणि तुम्हाला सर्वांना देतो. ही राईड मला पडली माहिती किती रुपये. आपण बदलापूरला चाललोय ना. बदलापूरचा डिस्टन्स आहे 44 किलोमीटर. 40 ते 50 किलोमीटरच्या मध्ये. आणि मला ही राईड पडली आहे 544 रुपीज. असं ॲव्हरेज हे बघितलं तर 550 रुपयाला पडली आहे राईड. म्हणजे गाडी स्वस्त मध्ये असली तर लगेच बुक करायची. ही सर्वात स्वस्त आहे. 550 किलोमीटर 550 रुपये म्हणजे आय गेस 12 रुपये किलोमीटर पडली. ही स्वस्तात पडली. मस्त. 550 रुपयामध्ये बदलापूर जाणं म्हणजे स्वस्त आहे ना. आम्ही ट्रेननी जाणार होतो. आम्ही तिघं वॅक्सिनेटेड आहे. दोन्ही वॅक्सिन झाले तिघांचे. पण इकडे कसे बॅग होते बघा. ही माझी लॅपटॉपची बॅग आणि हे पाठी बघा. हे 2 बॅग ठेवलेले आहेत. त्यामुळे कसं. आणि इकडे कसं नवीन नवरी आहे. सारी बिरी घालून आहे. सारी विस्कटायची. ब्रिज चढायला नको. आणि इकडून आमचा रूट कसा आहे तुम्हाला सांगू. आमच्या घरापासून ते कांजूरमार्ग ब्रिजला जायचंय फर्स्ट. हा तिकडून कांजूरमार्ग ते ठाण्याला जायचंय. मग स्लोप पकडली की लेट जाते. आणि ठाण्यावरून आपल्याला फास्ट जायचंय. 2 गाड्या बदली करायची. हा किंवा एक गाडी. स्लो कशा जास्त गाड्या नाहीत ना कांजूर पासून बदलापूरला म्हणून. आणि हा रूट आम्हाला कसा इझी पडतो. थोडे पैसे जातात पण माणूस टायमावर. आणि परत बदलापूरला पोहोचल्यावर तिकडून परत रिक्षाने परत काजलच्या घरी जायचं आपल्याला. बापरे डबल टिबल. आम्हाला रिसीव करायला काजलची बहीण आलेली आहे. थँक्यू अंकल. अच्छा गाडी चला. माझी पण बॅग घातली. आज आमची सोय होते इकडे. आज हमारे पास नो लोड. अरे मेरी वाइफ क्यों पकड़ रही लोड. अरे चलो. हे बघा अशी माझी असा. अरे वा वा. साडी आहे ना. बिल्डिंग बघितल्यासारखी वाटते. हो का. जमली.
आता सवय मोडली का चढायची? कशी दिसते आमची काजल? हाय शामा कशी दिसते काजल? तू तेरे पे रौनक आ गई है, तेरे चेहरे पे देख नूर आ गया एकदम वा वा. गोरा गोरा. हा अरे बापरे बिन ताई हा या. मी बघा तुमची वाट बघून आता बसलो. नाही नाही, जेव्हा जेव्हा आम्हीच लेट आलो. आम्ही दाखवतो बघा आम्ही किती काय वाजलो. झालं ते एवढं कसं लेट झालं? पाणी सर्व्हिस. बरं भूक लागली असेल ना? थँक्यू. तो रात्री ह्याच्याबरोबर झोपते ना? ह्याच्याबरोबर झोपते ना रात्री? आज काजलला नो काम. श्रीखंड फेवरेट यांचा आहे मॅडमचा. हे काय मस्करी करतो. अरे मी आणते ना काय कशाला करतो. झूम मारायचं काय असा? नाही. तर तुला काय आवडते या ताटामधलं? तू सर्व बोल ना. इथे आहे गाजरचा हलवा. गाजरच्या हलव्यावरून ते डायलॉग माहिती आहे ना? काय असतं सांग. काय काजल तुला समजलं? सांग मम्मी. जोक आहे तो जोक. जोक. हलवा लास्ट मध्ये येतो. सोडा माहितीये तुला अविनाश? धोतर उलटा बोलते हा माहितीये. धोतर सोडा घंटा हलवा. व्हॉट इज दॅट? तुला स्टोरी समजेल नंतर ती. गरम गरम पुरी घेऊ. जेवतोय मी मस्त. गरम गरम पुऱ्या घ्यायला आलो मला. कमी वाटत. मी आणते. पाणी सुटलं कसं खायचं पान? एवढं एकाने खायचं नाही तरी पण आपण बघूया ना खोलून काय बघा काय असतं. गुलकंद आणि सर्व ह्याच्यात आहे. तर कसं खायचं हे पान? असं घ्यायचं, असं कॅमेरा पकडायचं. काय करणार आहे? पकडायचं असं. असं जातो कॅमेरा, असं जातो हेलिकॉप्टर. सांग टेस्ट सांग कशी आहे. अविनाशला पण खाऊ दे. खा. काहीतरी मोठंच आहे. एवढं मोठा आहे ना? हा मोठाच आहे तो. येस. कसं आहे? मस्त. अर्धा खाऊ शकतो आपण. तू खाल्लं? मग चालेल मला. तुम्हाला एवढं नाही जाणार आहे. आपण कुठे खाल्लं? हाँ उसको अच्छा लगता है. कोकणने आल्यावर खाल्लं. अरे ते पान खायला एक्सपर्ट आहे. तू ना सुनाने का ना पण पान खायला सही आहे हमारे. कसं जाणार आहे तोंडात एवढं मोठं? तुझ्याने कसं खाल्लं ते? काय काय पान मला रस वाला. तुझ्या काही थांबत नाही. बरोबर आहे का घर तुझा? बरोबर आहे. चेक केलं सर्व? हो बरोबर आहे. चला आता आपण कुठे चाललो आता? तिथे समोरच राहते खाली. येऊ आम्ही पप्पू. मी खरंच बोलवणार होते घरी, पण एवढं आपण सगळ्यांना सोडून घरी जाणं बरोबर नाही, म्हणून मी हट्टा सोडला तो. पण घर अगदी बाजूला 2 पावलावर आहे. बघूया 2 पावलं टाका बघूया. चला 1 मिनिटाच्या आत आपण इथून 1 मिनिटाच्या आत माझ्या घरी. नंतर चला ये. आज तुझ्यावर एंट्री करायची. डान्स करूया का? डान्स करूया. डान्स करते हां गाणी लागले ना तिथे.
काय घेतला? चला हो येऊ मी ये. आम्हाला इकडे आता प्रसाद द्या. आम्हाला दिलं म्हणजे सर्व सबस्क्रायबरांना दिलं. थँक्यू. खूप प्रगती कर आणि आमचं खूप प्रचंड प्रेम आहे तुझ्यावरती. खूप असंच बहिणीवर प्रेम राहू द्या. आजीवरती काय आहेच. हां काजू मुलगी आहे माझी. हां मुलगी. 2 नवरे 2 नवरी आलेले आहेत. ह्या तुमच्या दोन्ही मुली पहिल्या आलेल्या आहेत. आरामात मस्त गारगार वाटलं. किती सुंदर. आई तुझा देवला आई तुझा डोंगर. बघा किती सुंदर. हा आता आपण ड्रॅगन फ्रूट बोलणार आहे. काय कमळ कुठे गेली? हा प्लेट आहे ना प्लेट. हे काय काजल? आमच्या काजलनी शोधून दमवलं आम्हाला. पांडा बाबा पांडा. ऑटोग्राफ द्या नवीन. सेल्फी मला सेल्फी पाहिजे ना. बघा किती सोपं आहे बघा. झालं म्हणजे हे केवढं हे किती झाड असतं माणसांना असं वाटतं की ड्रॅगन फ्रूट म्हणजे कसं सोलायचं असतं, कसं खायचं असतं. इकडे बघा फक्त पर कैसा छोड़ता है वो नहीं देखा मैंने. पण हे किती हे आहे ना. फोटो व्हिडिओ व्हिडिओ आणि हा सगळ्यांना भरवतोय. व्हिडिओ नाही भरव. सर्वात मोठा पीस इकडे बघे. एवढं मोठं नको. हा मग आता तुला मोठा तर खा मोठा. बाबा एक इथं झाला. माणसाला वाटतं ना की ते कठीण असेल. ते बघून असं वाटतं की काय आणि असं म्हणजे असं मी तुला भरवतो. हॅपी बर्थडे. सर्वांचा बर्थडे झाला. आम्हाला दिसलाच नाही. मला दिसला. कसं वाटतंय मस्त आहे ना. ये क्रिसमस पार्टी में जा रहे हैं ऐसे लग रहा है. मम्मी सोबत काय भारी दिसतोय ना. असा एज पूर्ण ड्रॉप झाला ना. ऐसा अच्छा दिख रहा है मेरे एकदम. तुझ्या किती सालचं आहे? आमच्या 53 हे 20 उलटा 25. 25 years old. आणि आमच्या काजलला आमची बाय साडी. तू घे लिस्ट घे. बाबू तिचे सगळे झाले घालून. कोणतीही गोष्ट प्लॅनिंग शिवाय होत नाही. सर्व प्लॅन करावं लागतं आणि प्लॅनिंग इकडे असतं आणि कधी कधी आपल्याला पेपरमध्ये पण ते ट्रान्सफर करावं लागतं. प्लॅन असलं की सर्व सक्सेसफुली होतं. ते काही असू दे, व्हिडिओ असू दे किंवा फॅमिली असू दे किंवा काही लग्न असू दे किंवा फंक्शन असू दे. तुझा कुठे आहे पांडा? कुठे तुझा पांडा? ह्याला कोण कपडे देत नाही. ह्याला कपडे नको. कपडे मी तर नको आहे. कपडा चांगला वाटतो तो. आपल्या दिल सारखा आहे तो. रात्री तू कशी घेऊन झोप त्याला दाखव. आता इथे आपण काय करतोय? तर काजल कशी 5 परतवण्याला आली आहे ना. मग आता ती तुम्हाला जेवून झालंय. आता ओवाळते पूजा. आरती करते. ओवाळ्याच्या नंतर
मी तुला कुंकू नाही लावणार. बंद ठेव. त्याला घाई झाली आहे ठेवायची. थँक्यू. आता इथे काय आपण करतोय? आता काजलची ओटी भरते आहे.